शिरोडा येथील मिठाच्या सत्याग्रह ठिकाणी भव्य सत्याग्रह स्मारक उभारण्यात यावं या मागणीसाठी तसेच स्मारकाच्या कामामध्ये होत असलेल्या दिरंगाईच्या विरोधात 2 ऑक्टोबरला गांधी जयंती आणि विजयादशमीचं औचित्य साधून शिरोडा ग्रामस्थांच्या वतीनं लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं। जमीन पाहिजे जमीन पाहिजे भारतासाठी जमीन पाहिजे जमीन पाहिजे जमीन पाहिजे भारतासाठी जमीन पाहिजे झालेच पाहिजे झालेच पाहिजे गांधी स्मारक झालेच पाहिजे झालेच पाहिजे झालेच पाहिजे गांधी स्मारक झालेच पाहिजे। शिरोड्यातील ऐतिहासिक ठिकाणी भव्य सत्याग्रह स्मारक उभारण्यासाठी तसेच सत्याग्रह स्मारकाची घोषणा होऊन 35 वर्षांपेक्षा जास्त काळ उलटला, मात्र अजूनही स्मारकाची कार्यवाही अत्यंत धीम्या गतीने सुरू असल्याच्या विरोधात शिरोडा येथील सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधी, इतिहासप्रेमी ग्रामस्थांच्या वतीनं लाक्षणिक उपोषण छेडण्यात आलं। यावेळी या उपोषणाला शिरोडा सरपंच लतिका रेडकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, तालुकाध्यक्ष विधाता सावंत, माजी सरपंच मनोज उगवेकर, माजी उपसरपंच राहुल गावडे, शिवसेना उपतालुका प्रमुख कौशिक परब, विभाग प्रमुख अमित गावडे, ग्रामपंचायत सदस्य रश्मी डिचोलकर, प्रथमेश परब, दीपक चोपडेकर, संदीप गावडे, जगन्नाथ डोंगरे, अभिजित राणे, अण्णा गावडे, विराज राऊत, संदीप राऊत, नारायण गावडे, विशाल गावडे, देवेश गावडे, गोपीनाथ राऊत, तुषार राऊत, प्रवीण धांजी, अशोक परब, आजू अमरे, राकेश परब, भाऊ आंदुरलेकर, महादेव परब, पंचक्रोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते। यानंतर तहसीलदार ओंकार ओतारी हे वेंगुर्ला पोलीस निरीक्षक निसर्ग ओतारी यांच्यासह उपोषणस्थळी दाखल झाले। त्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलं। 2 ऑक्टोबर रोजी स्थानिक ग्रामस्थ यांच्या मार्फत गांधीजींचे जे स्मारक आहे याच्या संदर्भात आज जो उपोषणाला यांचा बसलेले आहेत, या उपोषणासंदर्भात मी माहिती घेतली असता तर जिल्हाधिकारी महोदय यांनी याच्या आधी बरंचसं काम केलेलं आहे। फक्त सॉल्ट डिपार्टमेंट कडनं हे काम झालेलं पूर्ण करून तुम्हाला हस्तांतरण ग्रामपंचायतीला करायचं बाकी आहे, एवढं हे प्रकर्षाला दिसून येत आहे। तर जे सॉल्ट डिपार्टमेंटला जे पैसे भरायचे आहेत आणि त्यानंतरची जी पुढची कामकाज करण्याची जी प्रक्रिया आहे ती आज रोजी नव्यानं हजर जे झालेले आपले जिल्हाधिकारी मॅडम आहेत यांच्या निदर्शनास आणून हे लवकरात लवकर पूर्ण करून द्यायचं, म्हणजे जमिनीची जी व्यवस्था आहे तिथपर्यंत काम करण्याचं जे आहे ते मी याच्यामध्ये फॉलोअप घेत आहे आणि जिल्हाधिकारी महोदयांना आपली बाजू मी मांडून सांगत आहे। तर हे पुढील काही दिवसातच जमिनीचा विषय मार्गी लागेल एवढं हे आश्वासन मी तुम्हाला देतो। या निमित्ताने येणं झालं, परंतु सर्वांना दसऱ्याच्या शुभेच्छा। आपल्याला भविष्य नवीन वर्ष भरभराटीचं आणि सुखा समृद्धीचं जावं ही जातीश्वर चरणी आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।